या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। मोदी आडनाव बदनामीच्या खटल्यात गुजरात उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करत सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधी यांना मोठा दिलासा दिलाय। राहुल गांधींचा संसदेत परतण्याचा मार्ग या निर्णयामुळे मोकळा झालाय। सोनाळी वाणीवाडी येथील वयोवृद्ध महिलेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली। या घटनेविरोधात तालुकावासियांनी शहरात जोरदार घोषणाबाजी करत त्या घटनेच्या विरोधात निषेध मोर्चा काढला। कुडामध्ये शॉक लागून जखमी झालेल्या धनंजय फाले या युवकाचं गोवा बांबुळी येथे उपचारादरम्यान निधन झालंय। कला दिग्दर्शक नितीन देसाईंवरती आज एनडी स्टुडिओमध्ये अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले। शैक्षणिक वर्ष 2023-24 साठी मुंबई महानगर क्षेत्रातील 11वी प्रवेशाची दुसरी विशेष प्रवेश यादी शुक्रवारी 4 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आली। राजस्थानमधून अफविक्रीसाठी आलेल्या तस्कराला गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली आहे। तस्कराकडून 1,10,38,000 रुपयांची 5 किलो अफू जप्त करण्यात आली असून लोहगाव भागात ही कारवाई करण्यात आली। विजेच्या लपंडावासह गावाला कायमस्वरूपी वायरमन नसल्यानं संतप्त झालेल्या माडखोल ग्रामस्थांनी सावंतवाडी वीज वितरण कार्यालयाबाहेर ढोल बडवत प्रतिकात्मक तिरडी आंदोलन छेडलं। शुक्रवारी तुतारी एक्सप्रेस नांदगाव येथे दाखल झाल्यानंतर नागरिक व प्रवाशांनी ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत करून तुतारी एक्सप्रेसचं जंगी स्वागत केलं। संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडा येथे झालेल्या मुंबई विद्यापीठाच्या 55व्या युवा महोत्सवाच्या विभागीय फेरीत जास्तीत जास्त कला प्रकारात बाजी मारून सिंधुदुर्ग विभागीय सर्वसाधारण विजेतेपद देवगड महाविद्यालयाने पटकावलं। सावंतवाडी नगरपालिका कंत्राटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेलं आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आलं आहे। याबाबत संबंधित ठेकेदारांनी 2 महिन्याचा पगार व ईपीएफ रक्कम देण्याचं आश्वासन मुख्याधिकाऱ्यांना दिल्याने आंदोलन मागे घेतलं आहे। प्रसिद्ध ज्ञानवापी मशिदीच्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या वैज्ञानिक सर्वेक्षणाचा मार्ग मोकळा झालाय। अलाहाबाद उच्च न्यायालयानं याबाबत निर्णय दिला आहे। तू दिसायला सुंदर आहेस, तुला चित्रपटामध्ये काम मिळवून देतो असं सांगून पुण्यातील हडपसर भागात राहणाऱ्या 15 वर्षीय मुलीवरती डान्स टीचरने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे। या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे। राहुल गांधींना सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा मिळाल्यानंतर काँग्रेसने ट्विट करत देशाच्या विरोधात प्रेमाचा विजय असल्याचं म्हटलंय, तर सत्यमेव जयते जय हिंद असं म्हणत राहुल गांधींनी ट्विट केलंय। सोलापूरकरांसाठी गुरुवारचा दिवस घातवार ठरला। एकाच दिवशी 5 जणांनी जीवन संपवल्याने सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे। यापैकी सोलापूर शहरात 3 तर बार्शी तालुक्यात 2 जणांनी एकाच दिवशी टोकाचं पाऊल उचलून जीवनयात्रा संपवली। सांगलीच्या मिरजेत एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे। मिरज तालुक्यात बापानेच मुलाचा निर्घृणपणे खून केल्याची माहिती समोर आली आहे। 3 गोष्टी कधीच लपत नसतात, सूर्य, चंद्र आणि सत्य असं म्हणत प्रियंका गांधी यांनी कोर्टाचे आभार मानले आहेत। इंदापूर तालुक्यातील म्हसोबावाडी येथे विहिरीच्या रिंगचे काम सुरू असताना मातीचा ढिगारा अंगावरती आल्यानं 4 जण विहिरीत अडकले होते। आता तब्बल 67 तासानं आणखी 2 मृतदेह सापडले आहेत। गेल्या 3 दिवसांच्या सततच्या घसरणीनंतर आज आठवड्यातील ट्रेडिंगचा शेवटचा दिवस भारतीय शेअर बाजारासाठी चांगलाच फायदेशीर ठरला। बाजारातील घसरणीला आज ब्रेक लागलाय। झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाचे उपमुख्य अभियंता आर.बी. मिटकर यांना बेकायदेशीरपणे देण्यात आलेली मुदतवाढ रद्द करण्याची मागणी करत मुंबई उच्च न्यायालयात कोऑरंटो याचिका दाखल करण्यात आली आहे। मुंबईची दुसरी जीवनवाहिनी असलेल्या बेस्ट बसच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी संपाचं हत्यार उपसलं आहे। सुमारे 9,000 कंत्राटी कर्मचारी बेस्टच्या बसचे वाहक आणि चालक असल्याने याचा मोठा फटका बेस्टला आणि मुंबईकरांना बसत आहे। गणेशोत्सव आणि नवरात्रादरम्यान मंडपामुळे रस्ते आणि फुटपाथच्या होणाऱ्या नुकसानीची गंभीर दखल घेऊन अशा मंडळांवरती महापालिकेनं कठोर कारवाई करावी असे निर्देश हायकोर्टानं दिले आहेत। DRDO संचालक आणि संघ स्वयंसेवक प्रदीप कुरुलकर यांनी पाकिस्तानी महिलेला देशाची अनेक संरक्षणविषयक गुपिते शेअर केली, मात्र अजूनही त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल का केला नाही असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे। ओळीये गावचे सुपुत्र राहुल सावंत यांची भारतीय सैन्य दलात नायब सुभेदारपदी बढतीने नियुक्ती करण्यात आली आहे। भारतीय सैन्य दलातील या महत्त्वाच्या बढतीबाबत त्यांचे दाणोली पंचक्रोशीतून अभिनंदन होत आहे। सावंतवाडीत आज पावसानं बऱ्याच ठिकाणी विसावा घेतल्याचं दिसून येत आहे। भडगाव तालुक्यातील एका गावात 7 वर्षीय मुलीवरती लैंगिक अत्याचार करत तिचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली। या घटनेमुळे कोंढवासह संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा